हॅलो फ्रेंड्स, दिव्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। काठापदराच्या साडीपासून काही बॅग्स बनवले आहेत मी, तर त्यातले काही हे तुकडे उडले आहेत क्विल्टेड पीस, तर त्यापासून आपण एक पर्स बनवणार आहे, छोटी हँड पर्स। तर त्यासाठी काय काय सामान लागणार आहे, हे 2 क्विल्टेड पीस आहेत, 8 इंच बाय 4.5 इंचाचे 2 क्विल्टेड पीस आणि त्याच मापाचे एक लाइनिंगचं कापड आणि 8 इंचाचे 2 झिप आणि त्यासाठी 2 रनर। तर आपण शिवायला सुरुवात करूया। तर हा जो क्विल्टेड पीस आहे त्याला इथून साधारण 1 ते 1.5 इंच खाली अंतरावर कट करून घ्यायचं आणि तिथं झिप इन्सर्ट करायची आहे। आता या बाजूने आपण हा प्लेन पीस अटॅच करणार आहे। आता आपण इथे एक आणि इथे एक अशी झिप अटॅच करणार आहे। दोन्ही रनर एकाच साइडने घालायचे आहेत। असं ठेवून इथून स्टिच करून घेणार आहे। तर ते स्टिच करताना आपण इथून थोडंसं कर्व शेपमध्ये कट करून घेऊ। सरळ स्टिच केलं तरी चालेल, पण थोडंसं कर्व शेपमध्ये कट केल्यानंतर त्याचा शेप असा दिसेल म्हणून असं कट करते मी। आता आपण हे तिन्ही साइडने स्टिच करून घेऊ। आपण हे सरळ करू। अशा प्रकारे आपली ही छोटी पर्स शिवून तयार आहे। याच्यामध्ये आपण मोबाईल आणि या पॉकेटमध्ये कार्ड्स किंवा पैसे वगैरे असं काही सामान ठेवू शकतो आणि छोटी अशी पण कॅरी करू शकतो किंवा पर्समध्ये पण ठेवू शकता तुम्ही, मोठ्या पर्समध्ये तुमच्या। तर या आपण इकडून कर्व शेप दिला होता त्यामुळे ती अशा शेपमध्ये दिसते। तुम्ही त्याला सरळ ठेवून पण स्टिच करू शकत होते। तर ही पर्स जर तुम्हाला आवडली असेल तर शिवून बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय।